तानाशाही के खिलाफ आवाज उठाते हैं उनकी सभी चीजें सरकार को ईडी को इलीगल लगती है लेकिन अगर रोहित पवार जी कल बीजेपी में जाएंगे या अजीत पवार में जाएंगे तो पूरी इलीगल चीजें ऑटोमेटिक लीगल हो जाएगी जैसे अजित पवार जी की हो गई हसन मुशरफ की हो गई प्रफुल्ल पटेल जी की हो गई एक शिंदे की हो गई हाँ भावना गौड़ी की हो गई बहुत की लोगों बहुत से लोगों की हो गई हेमंत विश्व शर्मा की हो गई और कितने नाम मैं आपको बताऊँ मुझे बताइए हाँ राहुल शिवाड़ी की हो गई सब की हो गई आप हमारे पार्टी में आइए हमारे वॉशिंग मशीन में धुलकर बाहर निकले तो आपकी सभी चीज़ें क्लियर हो जाएगी रोहित पवार जी को मैं पहचानता हूं रोहित पवार और पूरा परिवार उनका कोई भी इलीगल चीज नहीं कर सकता आप मुझे बताइए मेरा सवाल है ये लोगों एजेंसी से जरंडेश्वर शुगर फैक्ट्री का क्या हुआ वो जो केस था जरंडेश्वर शुगर फैक्ट्री और भी कुछ बहुत चीजें है उस बारे में आप ईडी की क्या राय है अपने अजित पवार को सभी मामले में क्लीन चिट दे दी चाहे सिंचन घोटाला हो चाहे कोऑपरेटिव बैंक घोटाला हो जो पहले सब इलीगल आप बता रहे थे ना तो आप तो आपके साथ आने से सब निकल हो गई ये लोग जो स्वाभिमानी लोग हैं महाराष्ट्र के जो लड़ना चाहते आपके खिलाफ उनको घुटने पर लाना चाहते हैं और लोकसभा चुनाव जीतना चाहते हैं लेकिन चाहे संजय राउत हो चाहे रोहित पवार हो चाहे अनिल देशमुख हो हमारे जैसे लोग चाहे पवार साहब खुद सीनियर पवार शरद पवार हम आपके सामने घुटने नहीं टेकेंगे हम लड़ेंगे और एक दिन आएगा कि आपको हमारे सामने घुटने टेकने पड़ेंगे सर रोहित पवार क्लोजर रिपोर्ट जो इनके रोहित पवार यांच्यावर सातत्यानं तपास यंत्रणा कारवाई करतायत त्यांचा छळ केला जातोय त्यांच्या कुटुंबियांचा छळ केला जातोय त्यांना वारंवार तपासासाठी बोलवलं असं काय गुन्हा केला रोहित पवारने काय केला काय सांगा ना उद्योग आहे व्यवहार आहे लहान सहान गोष्टी मागे पुढे झाल्या असतील त्याच्यासाठी धडाधड धाडी टाकून त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करणं आणि बदनाम करणं लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत त्याचं तो कारण असं आहे की रोहित पवार यांनी एक भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर आक्रमण करणाऱ्या दिल्लीच्या मोगलशाही पुढे सध्याच्या न झोपण्याची भूमिका त्याने घेतली जी आम्ही घेतली महाराष्ट्राची लष्के तोडण्याचे महाराष्ट्राचे उद्योग पळवण्याचे उद्योग सुरू आहेत महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती हल्ला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत इतर सगळे लोक गप्प बसले असतील मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री अजित पवार असतील फडणवीस असतील पण उद्धव ठाकरेजी माननीय शरद पवार रोहित पवार संजय राऊत असे अनेक लोक आज आहेत आमच्यावर कारवाया झाल्या होतील आम्ही तुमच्यासमोर घुटणे टेकणार नाही गुडगे टेकणार नाही रोहित पवारांनी हे स्पष्ट केलं